नमस्कार मित्रांनो, या देशी वांग्याची शेणखत टाकून याची बांधणी चालू आहे। तरी हा व्हिडिओ वांगी आता 1.5 महिन्याची झालेली आहेत। तर या वांग्याची जोपासना आतापासूनच चालू केलेली आहे। तर अशी बांधणी झाल्यानंतर आणखीन परत एकदा एक 15 ते 25 दिवसानंतर ह्यामधून रिवर्सचा ट्रॅक्टर घालून आपण हे वांग्याची बांधणी करणार आहोत। तर आणखीन 25 ते 15-20 दिवसांनी वांगी बांधतानाचा व्हिडिओ आपण तयार करून तुम्हास बघायला मिळेल। तर आता या दाताळाच्या साहाय्याने वांगीच्या बुडात माती घालण्यात सुरुवात आहे। राम नाईकनवरे हा आपला मित्र आहे, तो मला मदत करण्यासाठी आलेला आहे आता तो। तर आता पाहू आणखीन 15-20 दिवसांनी व्हिडिओ बनवू बांधताना। हा पंढरपूर देशी वांग्याची जात आहे इथं म्हणतात आमच्याकडे। ही वांगी याला जास्त भाव मिळतो पंढरपूरमध्ये या वांग्याला। तर बनवू आपण 15-20 दिवसांनी आणखीन एकदा व्हिडिओ बांधताना। धन्यवाद।